नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा गेट अर्थिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघा, पावसाळ्याचे दिवस असतील किंवा कधी सर्दी, थंडी, खोकला आणि पडसे यामुळे घसा बसतो, आवाज नीट येत नाही. बऱ्याच लोकांचे जीवन हे त्यांच्या आवाजावर अवलंबून असते. आवाज चांगला असेल तरच आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलता येतात आणि वेल फिलिंग येते. आणि सध्याच्या वातावरणात तर आवाज बसला किंवा घसा बसला तर बरेच लोक वेगळ्याच संशयानं आपल्याकडे पाहतात. असं होऊ नये, आपला घसा मोकळा राहावा, आपला आवाज चांगला यावा, सुमधुर व्हावा. बरेच लोक गायन करतात, त्यांना देखील आवाज चांगला यावा, यासाठी आज मी एक अत्यंत सोपा उपाय सांगणार आहे. मित्रांनो, ही जी गोळी आहे मी जे बनवतोय, ही गोळी तुम्हाला जेवणानंतर घ्यायची आहे आणि ती तशीच चगडून खायची आहे. आता ही गोळी कशापासून बनली, त्यात काय वापरलं आणि कोणते घटक आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, ही चित्रात दिसते ती वनस्पती तुम्ही सहज ओळखली असेल. ही बागेत, बांधावर, शहरामध्ये बागेत नक्की मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या बाजूला ही वनस्पती मिळते. या वनस्पतीची पानं अत्यंत उपयुक्त आहेत. ही वनस्पती आहे बोर. बोरीची पानं आपल्याला आणायची आहेत. साधारणतः 15 ते 20 तुम्ही जास्त प्रमाणातही वापरू शकतात. 25 ते 30 पानं घ्या, आणा, स्वच्छ धुवून घ्यायच्यात. प्रथमतः साध्या पाण्यानं, पुन्हा मिठाच्या पाण्यानं आणि पुन्हा साध्या पाण्यानं. कारण का, सध्या प्रदूषण खूप आहे आणि प्रदूषण खूप असल्यामुळे त्यावरती घाण खूप बसते. ही घाण निघून जाण्यासाठी आपल्याला धुणं अत्यंत गरजेचं आहे. धुणं हे महत्त्वाची गोष्ट असल्यामुळे टाळू नये, तसेच वापरू नयेत. बघा, ही बोरीची पानं एवढी महत्त्वाची आहेत की याचा वापर करून तुम्ही लघवीच्या सर्व समस्या दूर करू शकता. जसं युरिनची जळजळ, युरिक ॲसिड किंवा एखाद्या व्यक्तीला हातापायात युरिक ॲसिडमुळं त्रास होत असेल आणि लघवीला कुठलाही प्रॉब्लेम असेल, दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हटलं तर तो दूर होण्यासाठी ही जी पानं आहेत ना, ती अत्यंत उपयुक्त आहेत. बऱ्याच व्यक्तींचं पोट साफ होत नाही. त्यांनी जर जेवणानंतर 3 ते 5 पानं जर चावून खाल्ले किंवा आज जो उपाय सांगितला आहे तो जरी केला तरी तुमचं अन्न पचायला मदत होते. गॅस किंवा करपट ढेकरं पण येणार नाहीत. पण आज आपण फक्त घशाशी संबंधित उपाय पाहणार आहोत. यासाठी आपल्याला 15 ते 20 बोरीची पानं पाण्यात स्वच्छ धुवून ती भाजून घ्यायची आहेत. पूर्णपणे भाजायची नाहीत, म्हणजे जळून जातील अशा प्रमाणात नाही, तर थोड्या प्रमाणात भाजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही एक विशिष्ट लेवलपर्यंत त्याला भाजाल तर त्याचा रंग बदलतो. आता जे तुम्ही पाहताय ते पांढरट उलटे पाने आहेत. जेव्हा तुम्ही सुलटे करून पाहाल तर तेव्हा ती पोपटी रंगाची आणि हिरवट दिसायला लागतील. मग ही पानं भाजल्याच्या नंतर ही थोडीशी बाजूला काढून घ्यायची आहेत, थंड करून ती वाटून घ्यायची आहेत. यात 2 प्रकार आहेत, म्हणजे हा उपाय आपल्याला 2 प्रकारे करता येतो. मित्रांनो, हे आहे सेंधव मीठ. आपल्याला या उपायामध्ये दुसरा घटक वापरायचा आहे, ते सेंधव मीठ. सेंधव मीठ आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं आणि आपल्याला जो 2 प्रकारे करायचा आहे त्यात पहिला उपाय असा आहे की साधारणतः ही सर्वची सर्व पानं बाजूला घेऊन ती बारीक वाटून घ्यावीत आणि त्याची पेस्ट बनवावी. त्या पेस्टमध्ये आपल्याला सेंधव मीठ चवीनुसार टाकायचं आहे तुम्ही आणि त्याच्या गोळ्या बनवायच्या आहेत. पानं बारीक वाटून घ्या, बारीक चुरा करा आणि त्यात जर गोळी बनत नसेल तर तुम्हाला थोडंसं पाणी टाकून गोळ्या बनवायच्या आहेत. मित्रांनो, बघा, हा झाला पहिला प्रकार. आणि दुसरा प्रकार म्हणजे पानं जसे आहेत तशाच स्वरूपात ठेवून त्या पानावर थोडेसे सेंधव मीठ टाकून ती पानं चावून खायची आहेत. ती पानं थुंकून द्यायची नाहीत, चावून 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 त्याचा रस घ्यायचा आहे. बराच वेळ चावायचे आहेत आणि तो रस घशातून जसा जसा खाली उतरेल तसा तसा तुमचा घसा मोकळा होईल. हा उपाय साधारणतः छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व व्यक्ती करू शकतात. ही पाने तुम्ही जेवणानंतरही सेवन करू शकतात. ज्यांना पोटाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जेवणानंतर सेवन करावे. दिवसात तुम्ही 3 ते 5 वेळा पण वापरू शकतात आणि 1 ते 2 वेळा पण वापरू शकतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा वेळ ठरवावा आणि ती वापरावी. मित्रांनो, बऱ्याच वेळेस कॉमेंटमध्ये विचारलं जातं सकाळी वापरावी किंवा संध्याकाळी वापरावी. तुम्ही केव्हाही वापरू शकतात, याला कुठलाही साईड इफेक्ट नाही. आणि हा उपाय साधारणतः तुम्हाला 8 ते 15 दिवस करायचा आहे. पण तुमचा घसा 3ऱ्या दिवसापासून तुम्हाला मोकळा होताना दिसेल. यामुळे सर्दी, खोकला, कोरडा येणारा कफ, त्याचप्रमाणे घसा खवखवणे ह्या देखील समस्या कमी होतात.